या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विल्बर्ट प्रॉपर्टीज, घर प्रत्येकाचं नातं विश्वासाचं। कणकवली ओसरगाव इथे आज 14 जून पासून टोल नाका सुरू करण्यात आला होता। सकाळी 8 वाजल्यापासून टोल वसुली सुरू झाली। सिंधुदुर्ग वासियांकडून देखील टोल आकारण्यात येत असल्यानं टोलमुक्त कृती समिती आणि सर्व राजकीय पक्षांनी सिंधुदुर्ग वासियांना टोलमुक्ती मिळावी यासाठी आक्रमक पवित्रा घेतला। सर्वांचा आक्रमक पवित्रा आणि यावेळी झालेला तांत्रिक बिघाड यामुळे टोल वसुली बंद करण्यात आली। जोपर्यंत 100% नुकसान भरपाई जमीन मालकांना मिळत नाही तोपर्यंत टोल सुरू करू देणार नाही असा पवित्रा आमदार नितेश राणेंनी घेतला। लंडनवरून कोणी इशारे देऊ नये असा टोलच्या मुद्द्यावरून वैभव नाईक यांनी नितेश राणेंना लगावला आहे। वारकऱ्यांवरती झालेल्या लाठी हल्ल्याच्या निषेधार्थ सावंतवाडीत प्रतिकात्मक दिंडी काढत शिंदे फडणवीस सरकारचा अनोख्या पद्धतीने निषेध करण्यात आला आहे। ओसरगाव टोल नाक्यावरती आज सकाळी वातावरण तंग झालं होतं। अशातच एका अधिकाऱ्याला कार्यकर्त्यांच्या रोषाला सामोरं जावं लागलं। वैद्यकीय शिक्षणासाठीची राष्ट्रीय पातळीवरील पात्रता परीक्षा नीट 2023चा निकाल जाहीर होऊन काही तासही उलटले नाही। तसेच आमगाव तालुक्यातील नितीन नगर येथील विद्यार्थ्याने कमी गुण मिळाले म्हणून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे। ठाणे जिल्ह्यातील 100 जणांना सरकारी खर्चातून संरक्षण दिले असल्याचा मोठा दावा राज्याचे विरोधी पक्षनेते अजित पवार यांनी केला आहे। आज त्यांनी पत्रकार परिषद घेऊन या संदर्भातील माहिती दिली। अरबी समुद्रातील विपर्जॉय हे चक्रीवादळ वेगानं भारतीय किनारपट्टीच्या दिशेने सरकत असून गुरुवारी गुजरात येथील कच्छ जिल्ह्यातील जखाऊ बंदराला येऊन धडकण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे। राज ठाकरे यांच्या वाढदिवसादिवशी राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी खोचक टोला लगावला आहे। टोल्यातूनच त्यांनी राज ठाकरेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत। सरकारी रुग्णालयातून इंजेक्शन घेतल्यानंतर काही तासातच 2 महिन्यांच्या बाळाचा मृत्यू झाल्याची घटना उल्हासनगरमध्ये घडली। या घटनेनंतर आरोग्य विभागाच्या हलगर्जीपणाचा आरोप पालकांनी केला आहे। यावेळी डॉक्टरनी मात्र प्रतिक्रिया देण्यास नकार दिला आहे। शेततळ्यात पोहताना एका पोलीस उपनिरीक्षकाचा बुडून मृत्यू झालाय। तिमती आवळे असं या पोलीस कर्मचाऱ्याचं नाव आहे। मिरज तालुक्यातील सोनी येथे हा प्रकार घडला आहे। न्यूझीलंडचा अष्टपैलू खेळाडू मायकल ब्रेसवेलला इंग्लंडमध्ये सुरू असलेल्या T20 ब्लास्ट दरम्यान घोट्याला दुखापत झाली। आता तो 6 ते 8 महिने संघाबाहेर राहणार आहे। शासन आपल्या दारी कार्यक्रमासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काल कोल्हापूर दौऱ्यावरती होते। मुख्यमंत्री शिंदेंच्या कार्यक्रमासाठी निघालेल्या ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं। या प्रकरणावरती ठाकरे गटाचे नेते संजय पवार यांनी तिखट प्रतिक्रिया दिली आहे। उद्धव ठाकरे गट आणि काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसमधील अनेक नेत्यांनी एकनाथ शिंदे गटावरती जाहिरातीवरून निशाणा साधला। यानंतर शिंदे गटातील मंत्री शंभूराज देसाई यांनी त्या जाहिरातीचा शिवसेनेशी काही संबंध नाही, ही जाहिरात शिंदे आणि फडणवीस यांच्या शुभचिंतकांनीच दिली असावी असे देसाई यांनी सांगितलं आहे। केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना लवकरच लॉटरी लागण्याची शक्यता आहे। मोदी सरकार त्यांच्यासाठी मेहरबान होणार आहे। केंद्र सरकार त्यांना खुशखबर देऊ शकतं। सूत्रांच्या माहितीनुसार 7व्या वेतन आयोगानंतर 8व्या वेतन आयोगाची चर्चा सुरू आहे। शिंदे गटानं केलेल्या जाहिरातींवरती जितेंद्र आव्हाडांनी टीका केली। या जाहिरातीचा थेट आकडाच त्यांनी सांगितला आहे। जाहिरातीवरती 2 दिवसात 10 कोटींचा खर्च झाला आहे। एवढे पैसे आणलात कुठून? यांनी बोटाला धरून या पदावरती बसवलं, त्यांची अवहेलना आहे असंही त्यांनी म्हटलं आहे। एकनाथ शिंदे लोकप्रिय मुख्यमंत्री हे भाजपला मान्य आहे का, असा खोचक सवाल अजित पवार यांनी भाजपला केला आहे। गुरु शिष्याच्या नात्याला काळीमा फासणारं कृत्य एका शिक्षकाने केलं आहे। शाळेत शिकणाऱ्या शिक्षकाने विद्यार्थिनी पळवून नेली आहे। जालना येथे हा धक्कादायक प्रकार घडला, त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे। संतप्त ग्रामस्थांनी संस्थाचालकाला जाब विचारत शाळेला कुलूप ठोकलं आहे। छत्रपती शिवरायांच्या प्रेरणादायी इतिहासाची माहिती पुढील पिढ्यांना व्हावी, तसंच पर्यटकांना राज्याचा प्रेरणादायी इतिहासाची माहिती द्यावी यासाठी शिंदे फडणवीस सरकारचा मोठा पर्यटन प्रकल्प राबवणार आहे। महाराष्ट्रात 5 ठिकाणी शिवसृष्टी उभारण्याचा हा प्रकल्प आहे। महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाच्या मार्फत राज्यात शिवनेरी, गोराई, बुलढाणा, संभाजीनगर, नाशिक व रामटेक येथे 5 ठिकाणी शिवसृष्टी उभारण्यात येणार आहे। गंदीबाद या वेबसिरीजच्या 6व्या सीझन पोस्टर हे वादात सापडलं आहे। त्यातून या वेबसिरीजमुळे जनमानसात वादंग पसरला आहे, त्यामुळे सध्या ही वेबसिरीज चांगली चर्चेत आहे। या वेबसिरीजचे सध्या पोस्टर व्हायरल झालं आहे, ज्यात देवी लक्ष्मीचा अपमान झाला असल्याचं नेटकऱ्यांचं म्हणणं आहे। पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलेल्या 48 वर्षीय व्यक्तीचा मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना घडली। पोलिसांनी मारहाण केल्यानेच माझ्या वडिलांचा पोलीस ठाण्यात मृत्यू झाला असल्याचा गंभीर आरोप मयत व्यक्तीच्या मुलाने केला आहे। तसेच पोलिसांनी मला देखील अमानुष मारहाण केली असा आरोप केला आहे। बीड जिल्ह्यातील परळी शहरातील या घटनेनं खळबळ उडाली आहे। पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवरती रायगड जिल्ह्यातील शहरी भागातल्या धोकादायक इमारतीचं सर्वेक्षण पूर्ण झालं आहे। यात 256 इमारती धोकादायक असल्याचा निष्कर्ष प्रशासनाने काढला आहे। यातील 73 इमारती अति धोकादायक स्थितीत असल्याचं बाब समोर आले आहे। घाटकोपर पश्चिम येथे मासळी विक्रीचा व्यवसाय करणाऱ्या कोळी महिलांना घेऊन जाणाऱ्या टेम्पोला झालेल्या अपघातात 8 जण जखमी झाले आहेत।
जखमींमध्ये 6 महिला व 2 पुरुषांचा समावेश आहे. जखमींपैकी एकाची प्रकृती गंभीर असून त्याला उपचारासाठी घाटकोपर येथील राजावाडी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. मुंबईच्या एका टोकाला असलेल्या गोराई मनोरी भागातील रहिवासी आजही मूलभूत सुविधांपासून वंचित असून या भागात सोयीसुविधा उपलब्ध करण्याची मागणी रहिवाशांकडून वारंवार करण्यात येत आहे. मात्र प्रशासन या मागणीकडे दुर्लक्ष करीत असल्यामुळे अखेर गोराई मनोरी परिसरातील रहिवासी बुधवारी मुंबई महानगरपालिकेच्या विभाग कार्यालयावरती आंदोलन करण्यासाठी पोहोचले. मात्र पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना रोखल्यामुळे रहिवासी संतप्त झाले होते. मुंबई गोवा महामार्गावरती एसटी बसचा भीषण अपघात झालाय. विरार गुहागर एसटी मुंबई गोवा महामार्गावरती पलटली आहे. या अपघातामध्ये एसटी बसमधील चालकासह 7 प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तू आणि महालक्ष्मी सुपर बाजार. आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाईफ टाइम डिस्काउंट. अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.